नमस्कार मित्रांनो, क्लास 11 महाराष्ट्र स्टेट बोर्ड मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड चॅप्टर नंबर 7 लिमिट्समधील एक्सरसाइज 7.4 ते आपण आज सॉल्व करणार आहोत. पण त्या अगोदर काही जे पॉईंट्स आहेत, बेसिक फॉर्म्युले ते आपल्याला घ्यावे लागतील. तर लिमिट्स ऑफ ट्रिगोनॉमेट्रिक फंक्शन हा एक पॉईंट आहे की जे ट्रिगोनॉमेट्रिक फंक्शन्स आहेत त्यांचे लिमिट. आता बघा, पहिला जो फॉर्म्युला आहे तर ते आपण अगोदर फॉर्म्युले या ठिकाणी डिस्कस करूयात. लिमिट एक्स टेंड्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू, ही व्हॅल्यू आहे इक्वल टू 1. एक्स टेंड्स टू 0, एक्स हा थिटा आहे आणि जो थिटा आहे तो नेहमी रेडियनमध्ये असतो. मग जो थिटा आहे तो टेंड्स टू 0 असायला पाहिजे आणि तोच थिटा डिनॉमिनेटरमध्ये जर असेल तर आपल्याला त्याची व्हॅल्यू लिहायची आहे इक्वल टू 1. सेकंड फॉर्म्युला आहे बघा, लिमिट एक्स टेंड्स टू 0 tan एक्स अपॉन एक्स, ही पण व्हॅल्यू इक्वल टू 1 आहे. आणि हे दोन्ही जे फॉर्म्युलाज आहेत ते साईन आणि टॅनसाठीच आहेत. ह्या दोन्ही फॉर्मॅट सेम फॉर्मॅटमध्ये, कॉससाठी हे दोन्ही फॉर्म्युले नाहीत. आणि या दोघांचं जे प्रूफ आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर अगोदर जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले काय आहेत, कसे यूज करायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर त्यांचं ॲप्लिकेशन म्हणजे एक्सरसाइजमधील क्वेश्चन्स सॉल्व करूयात. लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन एक्स अपॉन एक्स इज इक्वल टू व्हॅल्यू आपण लिहिणार आहोत 1 आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 tan एक्स अपॉन एक्सची व्हॅल्यू 1. आता ह्या ठिकाणी एक सोबत जर सपोज लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन के इंटू एक्स, एक सोबत कॉन्स्टंट के मल्टिप्लिकेशनमध्ये असेल तर डिनॉमिनेटरमध्ये पण के एक्सने डिवाईड झालं पाहिजे. म्हणजे डिनॉमिनेटर के एक्स असेल तरच इक्वल टू व्हॅल्यू आपल्याला 1 लिहायची. जर समजा या ठिकाणी के एक्स नसेल तर आपल्याला ॲडजस्टमेंट केने डिवाईड केने मल्टिप्लाय करून ॲडजस्टमेंट करायची आहे. आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 tan एक्स अपॉन एक्स, इथं पण सेम tan इंटू के एक्स असेल तर या ठिकाणी के एक्स डिनॉमिनेटर असेल तर इक्वल टू व्हॅल्यू 1 लिहायचे आहे. आता ह्यांचे जे रेसिप्रोकल आहेत, साइन एक्स अपॉन एक्सचा रेसिप्रोकल एक्स अपॉन साइन एक्स, त्यासाठी पण हा फॉर्म्युला जो आहे तो यूज होतो. म्हणजे लिमिट एक्स टेंड्स टू 0 एक्स अपॉन tan एक्स असं जर असेल तर इक्वल टू व्हॅल्यू 1 लिहायची आहे. आणि लिमिट एक्स टेंड्स टू 0 एक्स अपॉन साइन एक्स हे पण असेल, म्हणजे लिमिट एक्स टेंड्स टू 0 एक्स अपॉन साइन एक्स ह्यासाठी पण इक्वल टू व्हॅल्यू 1 लिहायची आहे. आणि सेम जो रूल आहे, के एक्स इथं असेल तर इथं पण के एक्स, इथं पण के एक्स असेल तर या ठिकाणी पण के एक्स असायला पाहिजे. तर यानंतर आपण जे क्वेश्चन्स आणि आन्सर्स आहेत प्रॅक्टिस सेट 7.4 एक्सरसाइज ते आपण घेऊयात. एक्सरसाइज 7.4 इव्हॅल्युएट द फॉलोइंग लिमिट्स. क्वेश्चन नंबर 1 आहे, त्यामध्ये लिमिट एक्सटेंड्स टू 0 एक्स इंटू कोसेक एक्स. आता जे क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ट्रिगोनॉमेट्रिक काही आयडेंटिटीज आणि जे ट्रिगोनॉमेट्रिक फॉर्म्युले आपण ज्यांना म्हणतो ते यूज होणार आहेत. तर ते ज्या त्या क्वेश्चनमध्ये आपण ज्या ठिकाणी फॉर्म्युलाज येतील त्या ठिकाणी आपण ते फॉर्म्युलाज एक्सप्लेन करू, साईडला लिहून घेऊ. तर लिमिट एक्सटेंड्स टू 0 एक्स इंटू कोसेक एक्स. आता हा फॉर्म्युला यूज करण्यासाठी बघा, म्हणजे हे लिमिट फाइंड करण्यासाठी एक्स इंटू कोसेक एक्स इज इक्वल टू व्हॅल्यू आहे 1 अपॉन साइन एक्स. कोसेक थिटा इज इक्वल टू 1 अपॉन साइन थिटा हा फॉर्म्युला आहे. तर या ठिकाणी 1 अपॉन साइन एक्स, तर डिनॉमिनेटरमध्ये साइन एक्स येणार, एक्स अपॉन साइन एक्स ही व्हॅल्यू इक्वल टू 1 येईल. क्वेश्चन नंबर 2 बघा, लिमिट एक्सटेंड्स टू 0 tan 5x अपॉन साइन 3x. आता जो tan 5x आहे म्हणजे जो थिटा आहे तो टेंड्स टू या ठिकाणी एक्स टेंड्स टू 0 आहे, म्हणजे 0 इंटू 5 म्हणजे हा 0 होणार आहे. आणि हा पण जो थिटा आहे तो टेंड्स टू 0 होणार आहे. पण टॅनचा जो फॉर्म्युला आहे तो यूज करण्यासाठी डिनॉमिनेटरमध्ये एक्स आणि साईनला पण डिनॉमिनेटरमध्ये एक्स पाहिजे. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0, मग न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ह्या दोघांना आपण सेम नंबरने मल्टिप्लाय किंवा डिवाईड करू शकतो. म्हणून न्यूमरेटरला एक्सने डिवाईड आणि डिनॉमिनेटरला पण एक्सने डिवाईड आपण करूया. म्हणजे न्यूमरेटर डिवाइड बाय एक्स, डिनॉमिनेटर डिवाइड बाय एक्स, म्हणजे टोटल ह्या एक्सप्रेशनच्या व्हॅल्यूमध्ये काही चेंज होणार नाही. आणि जे लिमिट आहे ते न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ह्या दोघांना सेपरेट आपल्याला या ठिकाणी ॲप्लाय करता येतील. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0 tan 5x अपॉन एक्स आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन 3x अपॉन एक्स. पण आता 5x या ठिकाणी आहे, म्हणजे एक्ससोबत कॉन्स्टंट 5 आहे, तर इथं पण 5ने मल्टिप्लाय झालं पाहिजे. म्हणून tan 5xला
tan 5x डिनॉमिनेटरला आपण 5ने मल्टिप्लाय करणार आणि न्यूमरेटरला पण 5ने मल्टिप्लाय करणार. आणि सेम sin 3x डिनॉमिनेटरला पण 3ने मल्टिप्लाय करणार आहोत आणि sin 3x न्यूमरेटरला पण 3ने मल्टिप्लाय, म्हणजे 3/1 5/1. आता हे 3/1 न्यूमरेटरमध्ये घेतल्यानंतर 1/3 होणार, म्हणजे 5/3 या ठिकाणी कॉन्स्टंट व्हॅल्यू येणार आहे. आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 tan 5x अपॉन x 5x ही व्हॅल्यू 1, लिमिट एक्सटेंड्स टू 0 sin 3x अपॉन 3x ही पण व्हॅल्यू 1, ही व्हॅल्यू 1, ही व्हॅल्यू 1, म्हणजे 1/1 इंटू 5/3. तर आन्सर आपल्याला येणार आहे 5/3. क्वेश्चन नंबर 3 आहे लिमिट एक्सटेंड्स टू 0 1 मायनस कॉस 2x अपॉन साइन स्क्वेअर 2x. आता ह्या ठिकाणी एक फॉर्म्युला आपल्याला यूज होणार आहे, तो साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1. हा फॉर्म्युला जो की 10th क्लासमध्ये पण झालेला आहे, 11th पण झालेला आहे. मग ह्या ठिकाणी साइन स्क्वेअर थिटाची जी व्हॅल्यू आहे, साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 प्लस कॉस स्क्वेअर थिटा होणार मायनस कॉस स्क्वेअर थिटा, म्हणजे साइन स्क्वेअर 2x हा जो थिटा आहे तो या ठिकाणी साइन स्क्वेअर 2x इज इक्वल टू 1 मायनस कॉस स्क्वेअर 2x हा फॉर्म्युला या ठिकाणी आपण घेणार आहोत. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0 1 मायनस कॉस 2x डिवायडेड बाय साइन स्क्वेअर 2xला 1 मायनस कॉस स्क्वेअर 2x लिहिता येतं. 1 हा 1चा स्क्वेअर आहे, म्हणजे 1 स्क्वेअर इज इक्वल टू 1 येतो, म्हणून 1ला आपण 1 स्क्वेअर लिहिलं मायनस कॉस स्क्वेअर 2x, म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला ए प्लस बी इंटू ए मायनस बी, म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू ए प्लस बी मल्टिप्लाइड बाय ए मायनस बी. हा फॉर्म्युला आपल्याला घेता येतो. हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला बघा, साइन स्क्वेअर 2x हा फॉर्म्युला आपण काय यूज केला, कारण 1 मायनस कॉस 2x आपल्याला कॅन्सल करायचं आहे. मग या ठिकाणी ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर घेतल्यानंतर 1 मायनस कॉस 2x या ठिकाणी येणार आहे, म्हणून आपण हा फॉर्म्युला घेतला 1 मायनस कॉस 2x डिवायडेड बाय ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरला लिहिता येतं ए प्लस बी ए मायनस बी, म्हणजे ए प्लस बी म्हणजे 1 मायनस कॉस 2x इंटू ए मायनस बी म्हणजे 1 मायनस कॉस 2x. 1 मायनस कॉस 2x आणि 1 मायनस कॉस 2x कॅन्सल होईल आणि मग लिमिट एक्स टेंड्स टू 0 आता या ठिकाणी आपल्याला अप्लाय करायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी x असेल त्या ठिकाणी 0 या ठिकाणी लिहायचं, म्हणजे न्यूमरेटर आहे 1 आणि डिनॉमिनेटरमध्ये बघा 1 प्लस कॉस 2 इंटू 0 म्हणजे कॉस 0, कॉस 0ची व्हॅल्यू आहे 1, 1 प्लस 1 म्हणजे 2, तर 1/2 ह्या ठिकाणी आन्सर येईल. आता हे जे लिमिट अप्लाय करत असताना बघा 1 मायनस कॉस 2x का कॅन्सल केलेलं आहे, कारण एक्सची व्हॅल्यू जर आपण 0 या ठिकाणी सबस्टिट्यूट केली डिनॉमिनेटरमध्ये तर साइन 0ची व्हॅल्यू 0 येणार आहे, म्हणजे 2 इंटू 0 0, साइन 0 0, साइन 0चा स्क्वेअर 0, 0चा स्क्वेअर 0 येणार, म्हणजे डिनॉमिनेटर जो 0 येणार आहे तो या ठिकाणी कॅन्सल होईल. मग साइन स्क्वेअर 2xला 1 प्लस कॉस 2x 1 मायनस कॉस 2xमध्ये कन्वर्ट केलं. ह्या ठिकाणी 0 लिहिल्यानंतर कॉस 0ची व्हॅल्यू 1, 1 मायनस 1 0, म्हणजे हा ब्रॅकेट 0 येणार होता आणि आपण ब्रॅकेट 0 येणार होता, ते आपण कॅन्सलेशन केलं आणि मग लिमिट अप्लाय केलं आणि मग लिमिटची व्हॅल्यू आपण फाइंड केली. म्हणजे लिमिट फाइंड करण्यासाठी शक्यतो जो डिनॉमिनेटर 0 येणार आहे ज्या ठिकाणी ती व्हॅल्यू कॅन्सलेशन करून मग लिमिटची व्हॅल्यू अप्लाय करायची आणि मग आन्सर फाइंड करायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन नंबर 4 लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन 2 प्लस एक्स मायनस साइन 2 मायनस एक्स अपॉन एक्स. आता ह्या ठिकाणी एक आपल्याला फॉर्म्युला जो आहे तो यूज करावा लागणार आहे, तो आहे साइन सी मायनस साइन डी इज इक्वल टू 2 इंटू कॉस सी प्लस डी अपॉन 2 इंटू साइन सी मायनस डी अपॉन 2. हा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला या ठिकाणी यूज करायचा आहे. आता ह्या ठिकाणी सी म्हणजे व्हॅल्यू बघा, साइन सी म्हणजे हा फर्स्ट ब्रॅकेट 2 प्लस एक्स सीची व्हॅल्यू झाली, मायनस साइन डी डी म्हणजे 2 मायनस एक्स. मग आता जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला यूज केल्यानंतर बघा लिमिट एक्सटेंड्स टू 0 2 मल्टिप्लाइड बाय कॉस सी प्लस डी. आता ह्या दोन्ही ब्रॅकेटची आपण ॲडिशन केली तर 2 प्लस एक्स प्लस 2 मायनस एक्स, म्हणजे प्लसने ह्या दोन्ही व्हॅल्यूला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे ॲडिशन काय होईल बघा यांची 2 प्लस एक्स प्लस 2 मायनस एक्स, तर मायनस एक्स आणि प्लस एक्स कॅन्सल होईल, 2 प्लस 2 म्हणजे 4/2 म्हणजेच कॉस 2 इंटू साइन सी मायनस डी. आता सीमधून डी मायनस करायचं म्हणजे 2 प्लस एक्स या ठिकाणी आपण लिहू 2 प्लस एक्स मायनस, आता मायनसने ह्या दोन्ही किमतीला मल्टिप्लाय केलं तर हे प्लस 2चं मायनस 2 आणि मायनस एक्स होणार प्लस एक्स, तर हे प्लस 2 मायनस 2 कॅन्सल होईल, एक्स प्लस एक्स म्हणजे 2x डिवायडेड बाय 2
सी मायनस डीची व्हॅल्यू 2x आली आणि डिवायडेड बाय 2 फॉर्म्युल्यामधलं हे 2 आणि डिवायडेड बाय एक्स, हे 2 आणि हे 2 कॅन्सल होईल. साईन एक्स अपॉन एक्स, आता लिमिट एक्सटेंड्स टू 0 आहे, तर साईन एक्स अपॉन एक्सची व्हॅल्यू लिमिट अप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू 1 होणार आणि आन्सर जे येणार ते 2 इंटू कॉस 2 हे आन्सर येईल. क्वेश्चन नंबर 5, लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन ए प्लस एक्स प्लस साइन ए मायनस एक्स मायनस 2 साइन ए अपॉन एक्स इंटू साइन एक्स. आता ह्या ठिकाणी बघा साइन ए प्लस एक्स प्लस साइन ए मायनस एक्स म्हणजे दोन साइन एकत्र आलेले आहेत आणि या दोघांमध्ये प्लस साइन आहे. म्हणजे आपण या अगोदर साइन सी मायनस साइन डीचा फॉर्म्युला यूज केलेला होता. आता सिमिलरली साइन सी प्लस साइन डी हा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला 11th क्लासमध्ये झालेला आहे. तर साइन सी प्लस साइन डी हा फॉर्म्युला आहे 2 इंटू साइन सी प्लस डी अपॉन 2 इंटू कॉस सी मायनस डी अपॉन 2. आता हा फॉर्म्युला बघा की ह्या फॉर्म्युलामध्ये साइन सी प्लस साइन डी आहे आणि अगोदरच्या फॉर्म्युलामध्ये साइन सी मायनस साइन डी होतं. ज्यावेळेस प्लस असेल त्यावेळेस साइन अगोदर लिहायचं आहे कॉस नंतर, आणि ज्या ठिकाणी तिथं अगोदर मायनस होतं त्या ठिकाणी इथं कॉस आणि या ठिकाणी साइन लिहायचं. म्हणजे हा चेंज आहे, बाकी सेम फॉर्म्युला आहे 2 त्याच ठिकाणी आहे सी प्लस डी बाय 2 सी मायनस डी बाय 2 हे सेम त्या ठिकाणी लिहायचे आहेत. मग आता फॉर्म्युला जो आहे तो अप्लाय केल्यानंतर काय होईल बघा, लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन 2 इंटू साइन सी प्लस डी बाय 2 ए प्लस एक्स प्लस ए मायनस एक्स. म्हणजे या दोघांची जर आपण ॲडिशन केली तरी ह्या दोघांचं साइन चेंज होणार नाही. प्लस म्हणजे प्लस ए 2a आणि प्लस एक्स मायनस एक्स कॅन्सल होईल 2a अपॉन 2 इंटू कॉस सी मायनस डी. आता ए प्लस एक्स मायनसने ह्या दोघांना मल्टिप्लाय केलं की मायनस ए आणि प्लस एक्स होणार. मायनस ए प्लस ए कॅन्सल, एक्स प्लस एक्स म्हणजे 2x अपॉन 2 डिवाइडेड बाय या ठिकाणी एक्स इंटू साइन एक्स दिलेला आहे. आता साइन 2a हे 2 आणि हे 2 कॅन्सल होईल, कॉस 2x अपॉन 2 2 आणि 2 कॅन्सल होईल, एक्स इंटू साइन एक्स हा जो फॉर्म्युला आहे या ठिकाणी 2a कॉस एक्स साइन ए लिमिट एक्सटेंड्स टू 0 2 इंटू साइन ए. आणखीन बघा पुढं आहे मायनस 2 इंटू साइन ए, मग 2 इंटू साइन ए इंटू कॉस एक्स मायनस 2 साइन ए डिवाइडेड बाय एक्स इंटू साइन एक्स डिवाइड बाय एक्स इंटू साइन एक्स हे ॲज इट इज लिहा. आता ह्यानंतर आपल्याला लिमिट एक्सटेंड्स टू 0 इथं 2 साइन ए आणि ह्या ठिकाणी पण 2 साइन ए आणि इथं साइन मायनस आहे या ठिकाणी प्लस आहे. जर आपण 2 साइन ए आणि 2 साइन ए कॉमन घेतलं तर या ठिकाणी कॉस एक्स मायनस 1 होणार आहे आणि लिमिटमध्ये बघा कॉस एक्स मायनस 1 किंवा 1 मायनस कॉस एक्स. तर 1 मायनस कॉस एक्सचा फॉर्म्युला साईनमध्ये आपल्याला कन्वर्ट करता येतो हाफ अँगल फॉर्म्युला, आणि साइन एक्सला पण हाफ अँगल फॉर्म्युलामध्ये कन्वर्ट करता येतं आणि मग पुढं काही कॅन्सलेशन होऊ शकतं. तर इथं 2 साइन ए, आता कॉस एक्सचं साइन मायनस पाहिजे फॉर्म्युल्यामुळे, त्यामुळे आपण काय करायचं की मायनस 2 साइन ए कॉमन घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण कॉमन जी व्हॅल्यू घेऊयात ती व्हॅल्यू घेऊयात मायनस 2 साइन ए. मायनस 2 साइन ए जर कॉमन घेतलं तर मायनस 2 साइन ए ह्या ठिकाणी प्लस 1 राहील आणि इथं जे प्लस साइन आहेत ते होणार मायनस, प्लसमधून मायनस कॉमन घेतल्यानंतर मायनस होईल आणि हे 2 ॲज इट इज कॉमन आहे, साइन ए कॉमन कॉस एक्स या ठिकाणी राहील आणि डिवाइडेड बाय एक्स इंटू साइन एक्स. अजून एक फॉर्म्युला आहे 1 मायनस कॉस थिटाचा, हाफ अँगल फॉर्म्युलामध्ये आहे 1 मायनस कॉस थिटा इज इक्वल टू 2 इंटू साइन स्क्वेअर थिटा डिवाइड बाय 2. आता हा जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला बघा, ज्या ठिकाणी इथं थिटा असेल तर ह्या फॉर्म्युल्यामध्ये इथं थिटा अपॉन 2 होणार. ह्या ठिकाणी 2 थिटा असेल तर 2 थिटा अपॉन 2 म्हणजे 1 थिटा होईल. 4 थिटा असेल तर या ठिकाणी 4 थिटा बाय 2 म्हणजे 2 थिटा होणार. इथं 3 थिटा असेल तर 3 थिटा डिवाइड बाय 2 थिटा 2. फक्त इथं जो थिटा आहे त्याचा हाफ या ठिकाणी घ्यायचा आहे 1 मायनस कॉस थिटाचं 2 साइन स्क्वेअर हे ॲज इट इज राहणार आणि जो थिटा आहे तो या ठिकाणी हाफ होणार. मग 1 मायनस कॉस एक्सला 2 साइन स्क्वेअर एक्स बाय 2 या ठिकाणी लिहिता येतं. म्हणजे आपण फॉर्म्युला जो आहे तो या ठिकाणी यूज करूयात, लिमिट एक्सटेंड्स टू 0 मायनस 2 साइन ए इंटू 2 इंटू साइन स्क्वेअर एक्स अपॉन 2 1 मायनस कॉस एक्सची व्हॅल्यू येणार आणि एक्स इंटू साइन एक्स. आता ह्या ठिकाणी साईनचा स्क्वेअर आहे आणि इथं एक्स बाय 2 आहे. साईनचा स्क्वेअर असेल तर डिनॉमिनेटरमध्ये पण आपल्याला
जो फॉर्म्युला आहे बघा ट्रिगोनॉमेट्रीचा, तो साईनचा स्क्वेअर म्हटल्यानंतर डिनॉमिनेटरमध्ये पण एक्सचा स्क्वेअर असायला पाहिजे. मग इथे एक्सचा स्क्वेअर आपण घेऊयात, म्हणजे डिनॉमिनेटरला आपण एक्सने मल्टिप्लाय केलं तर ह्या साईन एक्सच्या न्युमरेटरला मल्टिप्लाय केलेला आहे, तर साईन एक्सच्या डिनॉमिनेटरला पण एक्सने मल्टिप्लाय करूयात. म्हणजे इथं लिमिटची व्हॅल्यू आणि हा जो फॉर्म्युला आहे तो पण इक्वल टू 1 येणार. आता लिमिटचा अजून एक फॉर्म्युला बघा आपण एक्सप्लेन करायचा राहिलेला आहे. लिमिट एक्स टेंड्स टू 0 साईन स्क्वेअर एक्स डिवाइडेड बाय, इथं पण एक्सचा स्क्वेअर असायला पाहिजे. थिटा जो असेल त्याचा स्क्वेअर डिनॉमिनेटरमध्ये असेल तर इक्वल टू व्हॅल्यू आपण 1 लिहू शकतो. म्हणजे लिमिट एक्स टेंड्स टू 0 साईन स्क्वेअर एक्स अपॉन एक्स स्क्वेअर असेल तर व्हॅल्यू 1. इथं के एक्स असेल तर इथं के एक्सचा स्क्वेअर असायला पाहिजे. मग ह्या ठिकाणी x/2 आहे, मग x/2चा स्क्वेअर असण्यासाठी ह्या एक्सला 2ने डिवाइड करायचं आहे. 2ने डिवाइड करून मग त्याचा स्क्वेअर घ्यायचं, म्हणजे